हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय दुसरा सांख्य योग किंवा गीतेचं सार याचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया आजच्या वर्गाची. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. तर आपण आज भगवद्गीतेचा अध्याय दुसरा शिकत आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी ही भगवद्गीता लिहून ठेवली. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये ही भगवद्गीता आपल्या समोर असल्यामुळे या ग्रंथाचं अध्ययन आपण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. माझा अभ्यास पुढे चालू राहावा म्हणून माताजींनी मला नेहमी प्रोत्साहन दिलं. माझ्या को होस्ट मिनल माताजी, महानंदा माताजी दोघींनाही सादर प्रणाम. उपस्थित भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. आपण 47व्या श्लोकापासून आज सुरुवात करतोय. थोडीशी उजळणी घेऊ की काल आपण काय बघितलं आणि त्यानंतर आजच्या श्लोकाकडे वळूया. 1 मिनिट मी स्क्रीन वरती स्लाइड घेते. हा, तर आपण काल जो भाग बघितला त्याच्यामध्ये समजून घेतलं की जे भोगविलासात अत्यंत आसक्त असतात, म्हणजे इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त असतात, त्यांना जरी आपण ज्ञान दिलं की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत आणि या आत्म्याचं सुख कृष्णांशी जोडून घेण्यात आहे, तर हे ज्ञान ते ग्रहणच करू शकणार नाहीत, कारण त्यांची या ज्ञानाकडे रुची नाहीये. जसं आता इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक रुची असल्यामुळे ती ऐश्वर्य भोगण्यामध्ये त्यांची रुची असते आणि इथे ऐश्वर्य भोगूनही ते समाधानी नसतात. पुढे मृत्यूच्या नंतर स्वर्गलोकामध्ये अजून ऐश्वर्य भोगायला मिळतील यासाठी ते इथे राहून प्रयत्न इत्यादी करत असतात. आता ज्या व्यक्तीला अशी रुचीच नाहीये की या आत्मज्ञानाबद्दल किंवा आपलं मूळ स्वरूप काय आहे याला सांगून त्याच्याबद्दलचा काही उपयोगच नाही. आता ही त्यांची परिस्थिती का असते, जणू त्यांच्या चेतनेचं अपहरण असतं किंवा अपहृत चेतसाम असा त्या श्लोकामध्ये शब्द होता बघा. म्हणजे काय की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, या चेतनेचा त्यांना जणू विसर पडलेला असतो आणि स्वतःला शरीरच मानून भोग करण्यामध्ये ते रमलेले असतात आणि हे ज्ञान घेण्याची कधीही ते प्रयत्न करत नाहीत अशा प्रकारचा. आणि या उलट भौतिक भोगामध्ये त्यांची अत्याधिक आकर्षण असल्यामुळे नवीन नवीन भोगाचे प्रकार ते शोधून काढतात. इंद्रिय तृप्तीसाठी विविध साधनं भौतिक जगामध्ये उपलब्ध असतात आणि त्यांचा उपभोग घेण्यामध्येच ते सदैव
व्यग्र राहतात. आता जसं भरकटलेले असतात अज्ञानामुळे असं म्हणूया, जसं आता एखादं जहाज असेल चक्रीवादळामध्ये समुद्रामध्ये अडकलं असेल आणि कसं दिशा भरकटतं, दिशाहीन असतं, तसंच या भौतिकवादी लोकांचं जीवन असतं. जीवनाला ध्येय काही नसतं, इंद्रिय तृप्ती असंच त्यांना वाटतं की त्यानेच इंद्रिय तृप्ती करूनच आता आम्ही केवळ सुख प्राप्त करू शकू. तर चेतनेचं असं अपहरण झालेलं असतं, भौतिकामध्ये गुंतून गेलेली त्यांची चेतना असते. आणि त्यामुळे आपण कोण, की या जगात आपण का आलेलो आहोत, आपला आत्मा कोण आहे, त्याचं स्वरूप काय आहे, त्याला काय हवंय, त्याला सुख कशाने मिळेल, असे विचार त्यांच्यामध्ये काही येत नाहीत. पण आता आपण इथे जाणून घेतलं या इतक्या श्लोकांमध्ये की जसा मासा पाण्याच्या बाहेर जगू शकत नाही, तसाच हा आपला आत्मा कृष्णांपासून दूर राहून आनंदी राहू शकत नाही. किंवा एखाद्या झाडाची तुटलेली फांदी असेल, झाडापासून वेगळी झाली की काही काळ पानं हिरवी दिसतात त्याच्यावर, पण नंतर ती सुकू लागते. तसाच हा आपला आत्मा आहे, कृष्णांचा अंश आहे आणि कृष्णांबरोबर जोडला गेल्यानेच त्याला आनंद प्राप्त होतो. आणि भौतिक जगात शरीराने इंद्रियांच्या द्वारे प्राप्त केलेले जे भोग असतात ते आत्म्याला संतुष्टी देऊ शकत नाही. अशा लोकांची इंद्रिय संयमित नसतात आणि त्यामुळे परत परत ते तेच भोग करतात, पण त्यांना आनंद मिळत नाही. त्यामुळे वेगवेगळे भोग शोधत राहतात ते आणि त्यातच त्यांचा वेळ जात असतो. आता विचार करा, त्यांना काही माहिती नसतं का की एक दिवस आपला मृत्यू होणार आहे आणि आपल्यापासून ही सर्व धनसंपत्ती, कुटुंब, हे इत्यादी जी काही भौतिक ऐश्वर्य आपण कमावली असतील या जीवनामध्ये ती सगळी दूर जाणार आहेत. पण तरीही ते तेच करत राहतात, कारण हे भोगाचं स्वरूपच असं आहे, जणू तो व्यक्ती घट्ट बांधला जातो त्या भोगांकडे. पण जो आता भक्त, या उलट त्याचं चित्र असतं बघा, तो भगवद्गीता, भागवतम इत्यादी नित्य नियमाने ऐकतो. त्यामुळे तो समजू शकतो की जीवनाचं कसं आपलं स्वरूप आहे, की मी इथे काही वर्षच आहे, माझं जीवन हे काही काळापुरतं आहे आणि हे जीवन असेपर्यंतच मला कृष्णांकडे जाण्यासाठी काही पावलं तरी उचलली पाहिजेत. पण जो व्यक्ती भोगामध्ये अत्यासक्त आहे तो हे समजू शकत नाही की जीवन अशाश्वत आहे. भोगामध्ये आसक्त असल्यामुळे भोग केल्याशिवाय तो दूर राहू शकत नाही आणि तेच तेच भोग करण्याचा सतत विचार करत राहतो आणि याशिवाय इतर कुठलाही विचार त्याच्या मनामध्ये येत नाही. म्हणजे स्वतःला शरीरच मानल्याने अशा प्रकारे तो वागायला प्रवृत्त होत असतो. पण भक्ताचं मात्र आपण चित्र जसं बघितलं, उलट चित्र असतं. आत्मज्ञान घेतल्यामुळे त्याच्यामध्ये हे बदल होतात की मी शरीर नसून मी आत्मा आहे. मग श्रवणम, कीर्तनम, स्मरणम इत्यादी नवविधा भक्तीमधल्या कुठल्याही प्रक्रियेबरोबर तो जोडून घेतो, नित्य नियमाने या गोष्टींचा सराव करतो, तेव्हा मी शरीर नसून मी आत्मा आहे ही भावना क्रमशः दृढ होत जाते. आता आज आपण 47व्या श्लोकापासून सुरुवात करूया. हरे कृष्ण महानंदा माताजी. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तो कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या दुसऱ्या अध्यायामध्ये खूप ज्ञान दिलेलं आहे बघा. प्रत्येक श्लोकच महत्वाचा आणि अर्थपूर्ण आपल्याला वाटतो आपण समजून घेतल्यानंतर. आपण बघतोय कृष्ण अर्जुनाला उपदेश करतायत आणि कृष्ण म्हणालेत की या प्रकृती जी 3 गुणांची बनलेली आहे त्या त्रिगुणांच्या पलीकडे अर्जुना तुला जायचंय, गुणातीत व्हायचंय. कारण तीच आत्म्याची मूळ स्थिती आहे. तिन्ही गुणांच्या वरती असलेल्या विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित असण्याची आत्म्याची स्थिती आहे मूळ. पण याचा विसर पडून मग भोग करण्याच्या इच्छेमुळे या स्थितीपासून ढळून त्रिगुणाच्या प्रभावाखाली सुख भोगण्यासाठी इथे आत्मा शरीर धारण करतो. आता अर्जुनही मोहामध्ये अडकलेला आहे. माझ्या स्वजनांना मी कसं मारू म्हणून युद्धाला नकार देतोय आणि या मोहातून बाहेर काढण्याचं कार्य आता इथे भगवंत करतायत. भगवंतांची इच्छा होती की अर्जुनाने ज्ञान प्राप्त करून योग्य ते बदल स्वतःमध्ये घडवून आणून मग युद्ध लढावं आणि अर्जुनासारखंच प्रत्येक जीवाने हा बोध करून घेऊन आपलं स्वधर्म कर्म करावं असं भगवंतांना वाटतं. म्हणूनच हे भगवद्गीतेचा उपदेश अर्जुनाच्या द्वारे आपल्या सर्व बद्ध जीवांसाठी दिला गेला. आता हे करायला जरी अवघड वाटलं आपल्याला, तरीही जो भगवंतांकडे जाण्याचा मार्ग आहे, ही आत्म्याची जी वाटचाल आहे
ती आनंदच प्रदान करणार आहे. मन, बुद्धी, इंद्रिय विषयांच्या आहारी गेली तर जीव दुःख भोगतो आणि यातून बाहेर कसं पडायचं आणि शाश्वत आनंद कसा प्राप्त करायचा याचा मार्गच कृष्णांनी इथे भगवद्गीतेमध्ये सांगितलाय. आता हा जो 47वा श्लोक स्क्रीनवरती आहे हा ऐकून आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण त्याचं प्रत्यक्ष आचरण करायला आपल्याला थोडा कठीण वाटतो. तर इथे भगवंत सांगतात अर्जुनाला की तू कर्माचा अधिकारी आहेस. तू म्हणजे प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक जीवासाठी कृष्ण म्हणतायत, प्रत्येक जीव हा कर्माचा अधिकारी आहे, पण कर्मफळाचा अधिकारी तू नाहीस. कर्म करायचं आहे, पण पुढे काय होणार याचा विचार करायचा नाही. कारण कर्माचं फळ म्हणजेच कर्माचा परिणाम हा अनेक गोष्टींवरती अवलंबून असतो. एखादा आता हेतू ठेवून आपण कर्म करायला गेलो तर ते तसंच होईल असं सांगता येत नाही. अनेक अडथळे येऊ शकतात. त्यामुळे आपली अपेक्षा आणि प्रत्यक्ष परिणाम यामध्ये विसंगती आली तर मनुष्य निराश होतो, वैफल्य येतं त्याला. त्याला वाटतं मी एवढी धडपड करून हे कार्य केलं पण त्याचा परिणाम हा असा कसा झाला. मग तो विचार करतो मी एवढा चांगला वागलो, मला त्या व्यक्तीने असं का वागवलं, किंवा मी एवढं मन लावून काम केलं, मला ते उच्च पद का नाही मिळालं, किंवा मी एवढा मन लावून अभ्यास केला, मला एवढे मार्क्स का नाही मिळाले, अमक्या कॉलेजमध्ये ऍडमिशन का नाही मिळाली. म्हणजे कर्म करीत असताना फळ गृहीत धरल्याने दुःख वाटायला आलं. म्हणून भगवंत परत परत सांगतात की तू कर्माचा अधिकारी आहेस. तुझ्या वाटेला आलेलं हे कर्म आहे ते करण्याचा उत्तम प्रयत्न तू केला पाहिजेस. आता त्यामुळे समोर आलेली जी विहित कर्म आहेत ती फळाची आशा न ठेवता उत्तम प्रकारे आपल्याला केली पाहिजेत, असं कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे कर्म केल्याने अर्जुना तुझी चित्तशुद्धी होईल आणि तू ज्ञान प्राप्त करू शकशील. कर्म न करता राहणं हे योग्य नाही. कर्म करायचं सोडून दिलं तर शरीर पण राहू शकणार नाही. आता 3ऱ्या, 4थ्या आणि 5व्या अध्यायामध्ये कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंतची जी वाटचाल आहे ना त्याची सुरुवात इथे 2ऱ्या अध्यायात झालेली आपल्याला दिसते. म्हणजे कृष्ण काय सांगतात की कर्म फळाकडे आसक्ती ठेवू नकोस, पण कर्म न करताही राहू नकोस. म्हणजे आता कोणी विचार केलं की कर्म करून मी जर का बंधनात अडकत असेल तर त्यापेक्षा मी कर्मच करत नाही, तर कृष्ण म्हणतात तेही योग्य होणार नाही. कर्म तर करायलाच हवीत, पण ते कसं करायला हवं ते आता पुढच्या श्लोकामध्ये अजून व्यवस्थितपणे आपल्याला कळेल. तर इथे लक्षात काय ठेवायचंय की जी कर्म आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो त्या कर्माचं बंधन आपल्याला लागत नाही. आता ते कसं आपण समजू शकतो तर बघा हनुमानांचं उदाहरण आपण घेऊया. आपल्याला ते प्रभू रामचंद्रांचा सेवक म्हणून माहिती आहेत, प्रसिद्ध आहे त्यांचं नाव. तर त्यांनी आता लंकेला आग लावली. मग त्यांना पाप लागलं असं म्हणू शकतो का? त्या आगीमध्ये लंकेमधले अनेक राक्षस जळून मेले असतील, पण तरी त्यांना पाप लागलं असं आपण म्हणत नाही. किंवा विभीषण आहे, रावणाचा भाऊ होता, प्रभू रामचंद्रांना त्याने सहायता केली, मग त्याला दोष दिला जातो का? रावणाला धोका दिला असं म्हणतो का? द्रोही होता असं म्हणतो का? नाही. उलट श्री हनुमान यांचाही जय जयकार होतो, विभीषणाचंही कौतुक होतं. याचं कारण काय की दोघांनीही कार्य केलं ते प्रभू रामचंद्र यांच्या सेवेमध्ये केलं. आता श्री हनुमान यांना तुम्ही जर का विचारलं की त्यांची ओळख, तर ते कसं करतील बघा. आपण काय समजून घेतलं, ते रामभक्त आहेत. त्यांचं कार्य काय आहे? प्रभूंची सेवा करणं हेच आहे. त्यांची ओळख तशीच आहे. ती म्हणतील की मी रामदूत हनुमान आहे. त्यांना विचारलं तुम्ही कार्य काय करता, तर प्रभू रामचंद्रांच्या साठी मी कार्य करतो. आणि कसं करता हे कार्य, तर उत्साहाने करतो, निश्चयाने करतो आणि एकाग्रतेने माझ्या सर्व शक्तीनिशी करतो. आणि कार्याचं फळ मग ते म्हणतात मी प्रभू रामचंद्रांना अर्पण करतो, कारण प्रभूंच्या कृपेने त्यांच्या आशीर्वादानेच मला हे कार्य माझ्याकडून हे कार्य होऊ शकत असतं. ही जी मनोभूमिका आहे ना, ही मानसिकता आहे ना, ही भक्ताची असायला हवी. की मी कार्य करतो पण प्रभूंच्यासाठी करतो, कृष्णांच्यासाठी करतो, कारण कार्य करण्याची सर्व शक्ती ही मी कृष्णांकडूनच प्राप्त केलेली आहे. आणि कर्माचं फळ ही कृष्णांनाच अर्पण करायला हवं. अशा प्रकारे जेव्हा आपण कार्य करू ना तेव्हा आपण कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. म्हणजे आपण काय समजून घेतलं की कार्य करण्यावरती आपला अधिकार आहे, कार्याचा जो परिणाम होईल, यश असेल अपयश असेल, यावरती आपला अधिकार नाही. पण कार्य करण्याचा प्रयत्न आपल्याला उत्तम प्रकारे केला पाहिजे. आता पुढचा बघू 48. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगस्तः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो सुसमो भूत्वा समत्वं योग उच्यते. हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर.
अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे बघा, कर्माचं फळ यश असेल किंवा अपयश असेल, या आसक्तीचा त्याग करून समभावाने कर्म कर, असं कृष्णांनी सांगितलं. म्हणजे आपला अधिकार कर्म करण्यावर आहे, कर्मफळावर आपला अधिकार नाही. आता हे समजून घेण्यासाठी आपण उदाहरण घेऊ शकतो. बँकेमधला जो कॅशियर असतो बघा, स्वतःच्या जवळ तो खूप पैसे बाळगतो, ते मोजतो, पैसे सांभाळून ठेवतो, पण ते सर्व पैसे बँकेचे असतात, बँकेच्या वतीने तो व्यवहार करत असतो. आता जर कॅशियरने विचार केला की मी हे पैसे मोजतो, सांभाळून ठेवतो, म्हणजे कर्म मी करतो, तर या पैशावरती अधिकार पण माझाच आहे, असा विचार चुकीचा ठरेल. म्हणजे हा विचार कर्तेपणाची भावना आली त्याच्यामध्ये, मी कार्य करतो म्हणून मी करता, आणि त्यामुळे कार्याचं फळही मीच भोगणार, म्हणजे मी भोगता पण झालो. तर लक्षात घेतलं पाहिजे, हा जो कॅशियर असतो तो पैशांना स्वतःचा समजत नाही, तो बँकेच्या वतीने व्यवहार करत असतो. तर इथे कृष्ण हेच सांगतात की कर्तेपणाच्या भावाचा त्याग कर आणि कर्म कर. शरीर, इंद्रिय आणि त्यांची प्रयत्न करण्याची शक्ती ही सर्व भगवंतांनी दिलंय. तसंच कार्य सफल होणार की नाही हे पण भगवंतांवरती निर्भर आहे. मग आपण एकमेवच करता कसे होऊ शकतो? कर्माचं फळही आपण एकटे भोगू शकत नाही त्यासाठी, आणि कर्तेपणाची भावना येणं हे योग्य होणार नाही. मी एक माध्यम आहे ज्याद्वारे भगवंत हे कार्य करीत आहेत असं आपल्याला मानायला हवं. आणि अशा प्रकारे निरासक्त होऊन कार्य करत असताना आपल्याला मात्र उत्साह ठेवला पाहिजे, निश्चय ठेवला पाहिजे, आणि धैर्याने कार्य केलं पाहिजे. जसं आता कॅशियर बघा, दिवसभर लाखो करोडो रुपयांचा व्यवहार करतो, पण 1 रुपया पण तो स्वतःचा मानत नाही, तिथे बँकेच्या वतीने तो कार्य करतो, त्या पैशांवर स्वतःचा अधिकार सांगत नाही. तर हेच इथे आपल्याला सांगितले. आणि अशा प्रकारे जेव्हा कार्य केलं जातं तेव्हा ते व्यक्तीच्या आत्म्याला संतुष्टी देतं. पण जसं आता कोणी सकाम कर्मी असेल, सकाम कर्म म्हणजे काय, कुठल्या तरी लाभ प्राप्तीच्या हेतूने केलेलं कर्म, मनात हेतू ठेवून अतिशय उत्साहाने तो कार्य करतो, कारण त्या कर्मातून, कार्यातून मिळणाऱ्या लाभाकडे त्याचं आकर्षण आहे, इच्छा आहे ती लाभ प्राप्ती करण्याची. तसंच कृष्णांना प्रसन्न करण्याच्या हेतूने भक्त उत्साहाने कार्य करत असतो. तर मी स्वतंत्र करता आहे आणि मीच त्याचं फळ भोगणार, मी कृष्णांना ते फळ का देऊ, असा विचार करणं हे चुकीचं आहे. तर योगस्थ कुरु कर्माणी म्हणजे काय, कृष्ण सांगतात योगस्थित होऊन कृष्णांच्या आनंदासाठी मी कार्य करेन, असा विचार हवा. आता भगवद्गीतेचा उपदेश ऐकल्यानंतर अर्जुन जेव्हा युद्ध करायला तयार झाला, तर तेव्हा तो काय म्हणाला होता कृष्णांना, की करिष्ये वचनम तव, म्हणजे काय, तुमचा आदेश जसा असेल कृष्ण तसंच मी करेन, तुमचा जो उपदेश होता त्याप्रमाणे मी वागेन, म्हणून मी युद्ध करतोय. किंवा आता आपल्या देशाच्या वतीने सीमेवरती आपले सैनिक लढत असतात किंवा देशाच्या हद्दीचं रक्षण करत असतात. मग ते काय करतात, तर वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करतात. सरकारी आदेश जर का असेल गोळ्या चालवण्याचा, तर ते गोळ्या चालवतात. सरकारी आदेश असेल गोळ्या चालवू नका, तर ते चालवत नाहीत, कारण त्यांचा उद्देश सरकारच्या आदेशानुसार कार्य करणं असतं. वरिष्ठांचा आदेश मानणं हे त्यांना महत्वाचं असतं. आता सरकारी आदेशाच्या नुसार जर का त्यांनी कार्य केलं नाही, तर ते मात्र चुकीचं ठरतं. तसंच निष्काम भावाने आपण जेव्हा कर्म कृष्णांच्या आनंदासाठी करतो, त्यातून आपल्या आध्यात्मिक चेतनेचं शुद्धीकरण होतं. एखादा बिझनेसमन बघा बघा, तो कसा, त्याचा जिथे फायदा नाही तिथे तो वेळ घालवत नाही, पण जिथे त्याला दिसतं की आपला फायदा आहे, काहीतरी काम आपलं होईल, तिथे मग 4 वेळा तो त्यांना भेटायला पण जाईल, त्यांना फोन करेल, प्रयत्न करेल, म्हणजे काय करायचं ते कार्य, काम मिळवण्यासाठी हे त्याला माहितीये. तर आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे भक्त म्हणून, की ज्या गोष्टी कृष्ण भावनेपासून आपल्याला दूर नेतात त्याच्यामध्ये आपला व्यर्थ वेळ वाया न घालवता, यश अपयश न बघता पूर्ण सामर्थ्याने आपल्याला कृष्णांच्या सेवेत कार्य करायला पाहिजे. आणि आपला प्रयत्नही उत्तम प्रामाणिक असा प्रयत्न हवा, आणि परिणामी यश असेल अपयश असेल आपण त्याच्यामध्ये सम राहायला हवं, म्हणून समत्वम योग उच्चते असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला माहितीये की शरीर तर आपल्याला, भौतिक जगात आहोत, प्रत्येकाला एक शरीर प्राप्त झालेलं आहे, कारण आत्म्याची काहीतरी इच्छा होती, ती पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाला हे शरीर प्राप्त झालेलं आहे, आणि त्या त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण जन्म घेतलाय.
आता मग आता ही या परिस्थितीचं भान ठेवून ते इथे जी काही आपल्याला प्राप्त परिस्थिती असेल त्याच्यामध्ये जी कर्म प्राप्त झालेली असतील ती आपल्याला उत्तम प्रकारे करण्याचा प्रयत्न करायला हवा. पण त्याच्यामध्ये यश येईल अपयश येईल याकडे लक्ष द्यायला नाही पाहिजे. कृष्ण म्हणतात इच्छा मनात ठेवली त्यानुसार लाभ झाला तर आपल्याला हर्ष होईल, आनंद होईल. लाभ झाला नाही तर दुःख होईल. म्हणून लाभेच्छा मनामध्ये न ठेवता यश आलं किंवा अपयश आलं इथे सम राहायला पाहिजे आणि कार्य करायला पाहिजे. कर्तेपणाचा भाव आपण आपल्यामध्ये येऊ देऊ नये. कर्तेपणाची भावना आली की मनुष्य विचार कसा करतो की हे सगळं मी केलं, दुसऱ्या कोणाला मी ह्याचा लाभ का देऊ, माझे कष्ट आहेत, माझी मेहनत आहे, त्यामुळे फळही मीच भोगणार, ही अशी बुद्धीच बंधनाचं कारण ठरते आणि परिणामी दुःख भोगावं लागतं. पण कृष्ण भावना भावित कार्य आपण कृष्णांना आनंद देण्यासाठी करत असतो. कृष्णांना आनंद देण्यामध्येच आपण आपलं सुख किंवा आनंद मिळत असतो. आपल्याला आपण आपलं सुख कृष्णांपासून वेगळं शोधायचा प्रयत्न केला तर आपल्याला दुःख मिळतं. आता माणसाच्या प्रारब्धाने माणसाला सुख दुःख मिळतात. म्हणजे प्रारब्धात असतील तर ती मिळणारच, त्यासाठी विशेष आपल्याला कष्ट घेण्याची गरज पडत नाही. आता दुःख मिळावं म्हणून आपल्यापैकी कोणी काही प्रयत्न करतो का वेगळा? नाही, पण दुःख आपल्या वाट्याला येतातच. तशीच सुख आहेत, प्रारब्धात असतील तर ती मिळणारच. प्रारब्धाची गती ही अशी विलक्षणच म्हटली जाते. सुख दुःख जेवढं लिहिलं आहे ते प्रयत्न केल्याविना आपल्यापर्यंत येणारच, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या सुखदुःखाची चिंता सोडून भगवत चिंतनासाठी प्रयत्न मात्र आपल्याला केले पाहिजेत. भगवंतांची भक्ती करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी जीवाची इच्छा तशी असावी लागते, तेव्हाच तो व्यक्ती तसा मग प्रयत्न करतो. आणि कृष्णांच्या सेवेशिवाय भोगण्याची जी इच्छा आहे ना ती मनुष्यासाठी मात्र दुःखाचं कारण बनते. आणि त्यासाठी इथे या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की योगस्थ हो, योगस्थ म्हणजे काय? हा भौतिकाचा जो आहे ना तो संग सोडून माझ्या बरोबर जोडून घे आणि कर्म कर. म्हणजे कर्म कर, कर्तव्य कर ही आज्ञा तर सर्वांच्यासाठीच आहे. पण कसं कर? तर समत्वम योग उच्चते, म्हणजे समत्व बुद्धीने कर. आता भौतिक जगामध्ये आपण म्हणतो की द्वंद्व असतात. मग या द्वंद्वांना म्हणजे यश अपयश निंदा स्तुती यांना तो व्यक्ती कसा सामोरा जातो, तो डगमगतो का का तो हुरळून जातो स्तुती ऐकून, तर हेही महत्वाचं आहे. तर जे कर्म करायचं त्याच्यामध्ये आनंद किंवा दुःख न बाळगता ते कर्म झालं पाहिजे आणि ते कर्म भगवंतांना अर्पण झालं पाहिजे. आणि परिणामाची काळजी न करता आपण ते कार्य उत्साहाने केलं पाहिजे. 17व्या अध्यायामध्ये आपण ओम तत्सत हे शिकलो होतो किंवा आपण म्हणतो सर्व कृष्णार्पणम असतु. तर तसंच आपल्याला कार्य केली पाहिजेत. शास्त्रांच्या विरुद्ध कर्म आपल्याला त्यागली पाहिजेत. नित्य कर्म जी आहेत ती केली पाहिजेत आणि ती करत असताना फळाची अपेक्षा न ठेवता आपली कर्तव्य आहे म्हणून ते केलं पाहिजे. आणि कुठल्याही द्वंद्वात न अडकता समभाव ठेवून फळांची अपेक्षा न ठेवता आपण कर्म केली पाहिजेत. हीच आज्ञा कृष्णांची या श्लोकाद्वारे आपल्याला समजते. आता पुढचा बघू श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दूरेण यवनं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतायत बघा, निंद्य कर्मांना दूर सार. आता स्वतःच्या मनमर्जीने न वागता मी तुला जसं ज्ञान दिलं, सद्बुद्धी दिली, आत्मज्ञान दिलं, त्याप्रमाणे अर्जुना तू कर्तव्य कर असं कृष्ण म्हणतात. पण अर्जुन आता हा शब्द ऐकतो ह्यवरम म्हणजे निंद्य कर्म, आणि त्याच्या मनात विचार येतो की युद्ध करणं याच्यामध्ये सर्वांची हत्या आली हे तर निंद्य कर्म आहे. आता याबद्दलचा जो त्याच्या मनामध्ये आलेली शंका आहे तो आता पुढच्या अध्यायामध्ये तो प्रश्न विचारणार आहे. पुढच्या अध्यायाची सुरुवातच ह्याच्यावरून होईल. आता त्याने ऐकलंय आणि प्रश्न पुढच्या अध्यायामध्ये येईल की मग जर का हे युद्ध हे निंद्य कर्म आहे तर तुम्ही मला हे का करायला सांगता आहात. त्यानंतर परत इथे कृपण बद्दल कृष्ण बोलतात. एक मिनिट, कोणाचा माईक ओपन आहे का? सगळ्यांनी प्लीज जरा आपल्या माईकची काळजी घ्या.
हा, आता इथे कृपण बद्दल बोलतात. कृपण म्हणजे काय? जो कर्मफळाकडे अत्याधिक आसक्त आहे. असे लोक कर्मफळाचा भोग घेऊ इच्छितात आणि मग कर्मबंधनात अधिकच गुंततात. तर केवळ कृष्ण भावना भावित कार्य असं असतं की जे आपल्याला कर्मबंधनातून मुक्त करू शकतं. त्यामुळे कृष्ण भावने व्यतिरिक्त केलेली सर्व कार्य ही निंद्य कर्म, किंवा इथे शब्द काय वापरलाय निंद्य कर्मांना? ह्यवरम असा शब्द वापरलेला आहे. आता इथे या श्लोकामध्ये कृष्ण बुद्धियोगापेक्षा कर्म हे गौण आहे असं सांगतायत. म्हणजे काय? तर त्यामुळेच अर्जुनाचा गोंधळ होतो. बुद्धियोग म्हणजे आपण काय म्हटलं? कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं, भक्तीमध्ये कार्य करणं. आणि इथे म्हटलं आधी कर्माचं सांगून झालं. कृष्ण म्हणतात की कर्म करणं महत्वाचं आहे, प्रत्येकाने कर्म केलीच पाहिजेत. आणि आता इथे सांगतात की भक्तियोग हा अधिक श्रेष्ठ आहे. त्यामुळे मग अर्जुनाचा गोंधळ उडतो, कारण एकीकडे कृष्ण म्हणालेत की कर्म करायलाच पाहिजे आणि एकीकडे बुद्धियोगालाही महत्व देत आहेत. मग नेमकं काय करायला पाहिजे? आता हा अज्ञानातून आलेला जरी प्रश्न असला ना, तरी अर्जुनाची जिज्ञासू वृत्ती ह्याच्यामध्ये दिसते. ज्ञान समजून घेण्याची इच्छा आपल्याला कळते, तर त्यालाच जिज्ञासा म्हणतात. आणि ही जिज्ञासा नसेल कोणामध्ये तर मग बोध प्राप्त करण्याची शक्यताच राहत नाही. म्हणून ज्ञान जाणून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये बघा शंका येतात आणि त्यांचं निरसन गुरूंकडे वेळच्या वेळी झालं की त्या साधनेला गती पण येते. तर साधकाला जर का पुढे गती यायची असेल, प्रगती करायची असेल, तर जे अडथळे असतात ना साधनेमध्ये, ते गुरूंकडून नीटपणे समजून घेतले पाहिजे. आणि गुरु ही अर्थातच शिष्याची तळमळ जाणतात, योग्य प्रकारे त्या शिष्याचं मार्गदर्शन करतात. तर जेव्हा शिष्याची ज्ञान जाणून घेण्याची इच्छा तीव्र असते, तर तेव्हा प्रतिकूल परिस्थितीवरही तो मात करू शकतो आणि आपली साधना पुढे सुरू ठेवू शकतो. तर त्यामुळे आता आपण इथे समजून घेऊया की बुद्धियोग म्हणजे बुद्धी, किंवा बुद्धियोग म्हणजे बुद्धी भगवंतांच्या बरोबर जोडून घेणं हे श्रेष्ठ आहे. कारण कर्मफळामध्ये अत्याधिक आसक्त व्यक्ती आपल्या कार्यामध्ये जो काही लाभ असतो तेवढाच विचार ठेवतो, आणि भगवंतांबरोबर बुद्धी जोडल्याने तो व्यक्ती असतो तो सर्व प्रकारची कर्म जरी करीत असला तरी कर्मफळाची अपेक्षा त्याची कमी होत जाते, म्हणजे तो सोडून देतो. कारण भगवंतांच्या साठी तो कार्य करत असतो. स्वतःच्या वेगळ्या लाभाची त्याला इच्छा नसते, भगवंतांना प्रसन्न करण्यामध्येच त्यालाही आनंद मिळत असतो. तर इथे हे जे वर्णन आपण ऐकतोय ना, हे निष्काम कर्माबद्दल कृष्ण सांगतात. आता आपण निष्काम कर्म करत असू तर कशी आपली विचारसरणी असेल हे समजून घेऊया. की आता आपण कर्म करतो म्हणजे आपण आता निष्काम कर्म करतोय असं समजा. तर प्रत्येक कर्म त्याची प्रतिक्रिया पण असणार काहीतरी. तर या कर्माच्या प्रतिक्रियेकडे किंवा कर्माच्या फळाकडे आपली आसक्ती नसेल जर का आपण निष्काम कर्म करत असू. का? कारण आपण कर्म कृष्णांच्या आनंदासाठी करत असतो आणि कृष्णांना प्रसन्न करण्यातच आपल्यालाही आनंद मिळत असतो. हा आनंद कर्मफळापासून मिळावा ही आपली इच्छा राहत नाही, कारण कर्म करण्यातच आपण आनंद प्राप्त करतो आहे. आणि त्यामुळे कर्मफळाने होणारा जो लाभ आहे त्याच्याकडे आपली अनासक्ती असते. जसं आता कोणी चित्र काढत असेल तर गोवर्धन लीलेचा प्रसंग आहे, त्या व्यक्तीने छान चित्र काढलं, अगदी कृष्णांच्या सेवेमध्ये काढलं आणि अगदी आनंदाने मनपूर्वक उत्साहाने त्याने हे कार्य केलं. आता या कार्याचं फळ काय असेल तर त्या व्यक्तीचं कौतुक होईल. पण आता हा व्यक्ती चित्र काढत असतानाच एवढा आनंद प्राप्त करतोय कारण ती कृष्णांच्या सेवेमध्ये तो करतोय. तर त्यामुळे कार्य पूर्ण झाल्यानंतर कौतुक त्याचं झालं किंवा नाही झालं याच्यावर त्याचा आनंद निर्भर नाही. कृष्ण चित्र कृष्णांसाठी काढत असताना त्याने हा ऑलरेडी आनंद प्राप्त केलेला आहे. हे निष्काम कर्म हे असं असतं, कारण कृष्णांच्या बरोबर जोडलेलं असतं. आणि अशा प्रकारे जेव्हा कोणी व्यक्ती ज्याला म्हणतो आपण निष्काम योगी आहे, भक्त आहे, ज्या प्रकारे जो कार्य करतो तेव्हा त्याला कार्याचं बंधन लागत नाही. अन्य कृष्णांच्या बरोबर जोडून न घेतलेली सर्व कार्य मात्र आपल्याला बंधनामध्ये अडकवतात. आता 50वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम. भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मापासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हे सर्व कर्मातील कौशल्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण काय सांगतात? योग हा कर्मसु कौशलम, म्हणजे जसं आता एखादा व्यक्ती भौतिक कर्म आपल्याला करताना दिसतोय पण मनामध्ये त्याचा विचार काय आहे?
की मी सर्व कर्म मी कृष्णांना अर्पण करतो आहे. मानसिकता त्याची अशी आहे, म्हणजे तो निष्काम कर्म करतोय, अनासक्तीने तो या जगामध्ये राहतोय. सर्व काही भगवंतांचंच आहे. माझं शरीर, माझी बुद्धी ही भगवंतांनीच दिलेली आहे आणि त्यांच्यासाठीच तो कार्य करतो आहे. ते वापरून म्हणजे निष्काम कर्म करतोय, कार्याचं फळही भगवंतांनाच तो अर्पण करतोय. जसं आता एखादा बंगल्याचा मालक असेल, त्याने आपल्या माळ्याला फुलझाडांचं बीज दिलं आणि सांगितलं की इथे बागेमध्ये लाव, तर माळी काय करेल, जमिनीमध्ये ते बीज लावेल, मग त्याची काही कालांतराने रोपं तयार होतील, त्याच्यावर फुलं येतील. मग माळ्याने फुलांचं काय केलं पाहिजे, मालकाला दिली पाहिजेत ना, कारण बाग मालकाची आहे आणि बीजही मालकाने आणून दिलेलं आहे. तर जेव्हा माळी सर्व फुलं मालकाला देतो, तेव्हा काम करण्याचं वेतन पण त्याला मिळतं दर महिन्याला. आणि असं केलं नाही, तो जर का माळी असा विचार करू लागला की हे बीज मी पेरलं, काम मी केलं बागेमध्ये, तर त्यामुळे फुलंही माझी, असं जर का म्हटलं तर ते बरोबर राहणार नाही. तर हेच इथे कृष्ण शिकवतायत आपल्याला की माझ्या आनंदासाठी कार्य कर, कर्मफळाची आसक्ती न ठेवता तू कार्य केलंस तर तुझी त्यामुळे शुद्धी होईल. आता हे योग हा कर्मसु कौशलम जे म्हटलेलं आहे ना, ते कर्म करताना अशा प्रकारे कर्म कर की जे तुला बंधनात टाकणार नाही, हे शिकवलेलं आहे. जसं आता एखादी आजी असेल बघा, आणि ती स्वयंपाक करण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. मग आपली नाथ जर का तिची नवीनच स्वयंपाक शिकायला म्हणजे शिकत असेल आणि पुरणपोळ्या करण्याचा प्रयत्न करत असेल, तर आजी कशा तिला टिप्स देईल बघा, की कसं पीठ भिजव आणि किती पुरण भर, कशी ती पोळी लाट, कशी भाज. तसंच कृष्णांनी इथे सांगितलेलं आहे अर्जुनाला की कर्म करण्याच्या मागचं कौशल्य काय आहे की ज्याद्वारे तू बंधनात अडकणार नाहीस. म्हणून योग हा कर्मसु कौशलम हे शब्द खूप महत्वाचे आहेत. याचा अर्थ काय आहे की जे पण कर्म आपण करू ते चांगलं केलं की झालं असा घ्यायचा नाहीये. योग हा शब्द पण महत्वाचा आहे. योग म्हणजे काय की कर्म चांगलं तर करायलाच पाहिजे, पण अशा प्रकारे केलं पाहिजे की या कर्माच्या द्वारे आपण भगवंतांच्या बरोबर जोडले जाऊ, भगवंतांच्या बरोबर योग साधता येईल आपल्याला त्या कर्माच्या द्वारे. जसं कोणी उत्तम स्वयंपाक केला किंवा कोणी उत्कृष्ट चित्र काढलं, हा योग होणार नाही. त्यांनी त्यांची कला उत्तम प्रकारे दाखवली असं म्हणता येईल, पण जेव्हा ते कर्म भगवंतांच्या साठी केलं जातं आणि कर्माचं फळही भगवंतांना अर्पण केलं जातं, तेव्हा तो कर्मयोग होतो. आता पुढचा बघू, 56. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंधविनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयम्. हरे कृष्ण. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन बहुतेक जगातील कर्मफळातून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची भगवत धामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे आवाज या खूपच श्लोकात कमी बघा झालाय परत. माताजी. माताजी आवाज आवा- तुमचा खूपच कमी झाला एकदम. हो का, हो, सगळ्यांनाच आम्ही तसं सगळे होतंय का? प्रयत्न करून बघितले नाही, येतो पण येतो तुमचा येतो आवाज आवाजच येतो. येत नाहीये. येतो त्याला माताजी नेटवर्क. तुमचं जरा नेट चेक करा बरं, कारण इतरांना येतोय का माझा आवाज? सगळ्यांनी सांगा बरं जरा अनम्यूट करून. हो सगळ्यांना माताजी, क्लिअर आहे? येतोय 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 माताजी. ना? हो हो, माताजी येतोय. क्लिअर व्यवस्थित येतोय. येते. हा, मग सुषमा माताजी माताजी जरा तुमचं कनेक्शन चेक करा. बरं, ठीक आहे. तर आता या श्लोकामध्ये तुम्ही बघितलं तर फलम त्यक्त्वा मनीषिणः म्हणजे परत एकदा कृष्ण म्हणतात कर्मफळाच्या त्यागाबद्दल. आणि काय त्यांनी सांगितलं की ऋषी मुनी आहे, संत महात्मा आहेत, हे कसे आहे, शुद्ध भक्त म्हणतो आपण यांना. त्यांनी ज्ञान प्राप्त केलेलं आहे आणि बुद्धी कृष्णांच्या ठिकाणी अशा शुद्ध भक्तांची स्थिर झालेली असते. त्यामुळे कर्मफळाचा त्याग करून जन्म-मृत्यूच्या चक्रातून ते आपली सुटका करून भगवत धामाची प्राप्ती करून घेतात. जन्म-मृत्यूचं चक्र का आहे? कारण कर्माचे चांगले वाईट परिणाम भोगण्यासाठी आणि विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी नवीन देह प्राप्त होतो. स्वतःला शरीरच मानून कर्म केल्याने आणि कर्माच्या फळाकडे आसक्ती ठेवल्याने हे चक्र सुरूच राहतं. जोपर्यंत आत्मा म्हणजे काय, त्याचं नातं भगवंतांच्या बरोबर काय आहे, आत्म्याचं सुख कशात आहे, हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत हे असंच सुरू राहतं. आणि जर कोणाला हे समजलं, म्हणजेच आत्मसाक्षात्कार झाला, तर हे शरीर असतानाच तो व्यक्ती आता कृष्णांच्या बरोबर जोडलेला असतो, कृष्ण भावना भावित असतो. आणि शरीराचा अंत जेव्हा होईल तेव्हा होईल, पण शरीर असेपर्यंत तो कार्यही कृष्ण भावना भावितच करतो, म्हणजे निष्काम कर्मयोगच करतो. आता 52 बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा
यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. हरे कृष्ण. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वांविषयी आणि ऐकावयाचे आहे अशा सर्वांविषयी उदासीन होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोह कलिलम बुद्धी म्हणजे काय, तर या अज्ञानातून जेव्हा तू बाहेर पडशील तेव्हा तुला सर्व काही स्पष्ट दिसेल असं कृष्ण म्हणतात. अज्ञानामुळेच आपण भौतिक जग जे अशाश्वत आहे त्याच्याकडे आसक्त असतो. जन्म मृत्यू जरा व्याधी भोगतो इथे आणि कर्माच्या नुसार अनेक बरं वाईट फळं पण भोगत असतो. नवीन नवीन शरीर घेतो, पण परत आहार निद्रा भय मैथून हे करण्यासाठीच जन्म वाया घालवतो. तर या चक्रातून वारंवार आपण असंच जात राहतो. पण जो या चक्राच्या बाहेर निघू इच्छितो तो हे ज्ञान प्राप्त करतो, आचरणात आणतो आणि योग्य ते बदल आपल्यामध्ये घडवून आणतो. जेव्हा ज्ञान घेतो तेव्हा या अशाश्वत भौतिक जगाबद्दल त्याची आसक्ती कमी होऊ लागते. त्याला प्रेम वाटत नाही, उदासीन होतो तो या जगाबद्दल, भौतिक जगाबद्दल. कारण भौतिक जगाचं जे तात्पुरतं स्वरूप आहे हे तो जाणतो आणि जे मला बंधनात अडकवून परत परत जन्म मृत्यूच्या चक्रात ओढतं हे ज्ञान त्याच्याकडे असल्याने आता भौतिक भोगांकडे तो आकर्षित होत नाही आणि अनासक्ती त्याच्यामध्ये येते. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धेस्तदा योगमवाप्स्यसि. हरे कृष्ण. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधीस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याचं मन समाधीस्थ झालंय, समाधौ अचला असं म्हटलेलं आहे, म्हणजे ज्याला कृष्ण भावनेचा साक्षात्कार झालेला आहे, ज्याला सेल्फ रिअलाइज्ड आपण म्हणतो, तर तेव्हा कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सनातन सेवक आहे, या आत्म्याच्या स्वरूपाचं ज्ञान त्याला होतं. कृष्ण भावना भावित जगणं हेच एकमेव ध्येय अशा व्यक्तीचं असतं आणि वेदांच्या भाषेने तो मग विचलित होत नाही. वेदांची भाषा कसं म्हटलंय, अलंकारित म्हटली गेलेली आहे. वेदांचं पूर्ण ज्ञान न घेता मनुष्य सकाम कर्म जेव्हा करू लागतो तेव्हा तो कर्मबंधनात गुरफटत जातो. देवी देवतांची उपासना जरी तो करीत असला तरी अप्रत्यक्षपणे भगवंतांचीच उपासना तो करीत असतो. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती प्रत्यक्षपणे कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न असतो. तो जे काही करतो ते कृष्णांच्या साठीच करतो आणि अशाद्वारे बंधनातून तो मुक्त होतो. त्यासाठी हे ज्ञान नीटपणे आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेतलं पाहिजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून, कारण ते आपल्याला मुक्त तरी करवतं हे ज्ञान आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून आपली कायमची सुटका करवतं. म्हणून योग्य रीतीने हे जाणून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपलं आचरणही केलं पाहिजे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितदिक् किं प्रभाषेत किमासीतर्वजेत किम. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांनी हे जे सांगितलं ते वर्णन ऐकल्यावरती अर्जुनाला आश्चर्य वाटतं की भौतिक जगाच्या द्वंद्वाच्या पलीकडे जायचंय, बुद्धी स्थिर करायची आहे कृष्णांच्या वरती, कर्म करायची आहेत पण कर्मफळावरती आसक्ती ठेवायची नाही. तर मग अर्जुन इथे कृष्णांना विचारतो की ही जी स्थिती तुम्ही सांगितली आहे स्थिर बुद्धी होण्याची आणि ज्याने ही स्थिती प्राप्त केली आहे असा स्थितप्रज्ञ हा कसा असतो, मग तो कसा चालतो, तो बोलतो कसा, याबद्दल म्हणजे त्याचा व्यवहार कसा असतो याबद्दलची उत्तर आता कृष्णांनी या पुढच्या श्लोकांमध्ये दिली आहेत. आता इथून पुढे हे स्थिताधीर मुनींबद्दल किंवा स्थितप्रज्ञाबद्दल वर्णन सांगितलेलं आहे. जो कर्तव्य करतोय पण फळाकडे तो अनासक्त आहे, म्हणजे बुद्धियोग समजून तो त्याप्रमाणे वागतो आहे. आता बघा कोणी धनाढ्य व्यक्ती असेल तर त्याचं राहणीमानावरून आपल्याला कळतं, ज्या प्रकारचे ते कपडे घालतो, ज्या प्रकारे त्याचं घर असतं, गाडी असते, यावरून आपण समजू शकतो की हा धनाढ्य व्यक्ती आहे. किंवा कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्याच्याकडे बघूनही आपल्याला समजतं की हा आजारी आहे, त्याची तब्येत बरोबर नाहीये. कोणी बुद्धिमान असेल तर त्याच्या बोलण्यावरून आपल्याला समजतं
समजतं. तसंच इथे अर्जुन आता विचारतोय की हा जो स्थितप्रज्ञ असतो ह्याचा व्यवहार कसा असतो, त्याची लक्षणं कुठली असतात, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्याचं आचरण कसं असतं, हे कृष्ण आता मला हे समजावून सांगा. आता पुढच्या 55व्या श्लोकापासून कृष्ण ते सांगतात. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्नेवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण आता काय समजून घेतलं आतापर्यंत की आत्मज्ञान प्राप्त करण्याच्यासाठी भौतिकाकडे अनासक्ती हवी. अनासक्ती हवी म्हणजे ज्याची इच्छा केवळ भोग ऐश्वर्य भोगण्याची आहेत, भौतिकामध्ये राहून इंद्रिय तृप्ती करण्याची आहे, तो आत्मज्ञानाकडे घेण्यासाठी वळू शकत नाही. तर हा जो स्थिताधीर मुनी आहे हा आत्मज्ञानी आहे. आणि हे तो कसं करू शकला त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. तर हा स्थिताधीर मुनी इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करतो. इंद्रिय तृप्तीच्या इच्छा ठेवणं म्हणजे त्याचं मन अशांत असतं अशा व्यक्तींचं. आणि भोगांच्या अनेकविध इच्छांनी ते मन भरलेलं असतं. आणि या इच्छा भोगण्यासाठी त्याचं मन आता वेगवेगळ्या योजनाही आखत असतं. आणि त्यामुळे हे मन अत्यंत अशांत अस्थिर असं असतं. कृष्णांचा विचारही अशा मनामध्ये येत नाही. आणि या उलट जो कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे त्याच्या इंद्रियांच्या इच्छा प्रयत्नांच्या विना क्षीण होतात. आणि त्याचं मनही शांत होतं. शांत मन ज्ञान ग्रहण करू शकतं. आणि एकाग्र होऊन या मार्गावरती प्रगती करण्यासाठी शांत मन असणं हे खूप आवश्यक असतं. आता इंद्रिय तृप्ती म्हणजे भोगामध्ये आसक्त म्हणजेच कृष्णांचं विस्मरण, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कृष्णांपासून असा व्यक्ती खूप दूर असतो आणि त्यामुळे परिणामी दुःखी पण असतो. पण जो निसंशयपणे हे मानतो की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे, असा व्यक्ती मात्र भौतिक भोगातून प्राप्त होणाऱ्या सुखाला तुच्छ मानतो आणि कृष्ण भावनेमध्ये संलग्न राहून आनंद प्राप्त करतो. आता ही जी स्थितप्रज्ञाची लक्षणं आहेत, आता स्थितप्रज्ञ हा जो शब्द तुम्ही जर का बघितलं तर स्थितप्रज्ञामध्ये जो स्थित आहे ना, म्हणजे काय स्थिती आहे हे या श्लोकांच्या द्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तर या स्थितप्रज्ञ हा जो स्थितप्रज्ञ आहे किंवा स्थिताधीर मुनी आहे त्या तो बुद्धियोगाचा आश्रय घेऊन कृष्ण म्हणतात त्याची बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर ठेवतो. जे आत्म्याची मूळ स्थिती आहे ना त्या स्थितीपर्यंत तो येतो आणि मग कर्म करतो आणि पुन्हा पुन्हा म्हणजे जी आता भौतिकातली द्वंद्व आहे त्याच्याकडे तो आकर्षिला जात नाही. भौतिकाकडून तो अनासक्त होत जातो कारण तो माझ्या बरोबर जोडलेला आहे. मग भौतिक जगाच्या द्वंद्वांच्या पलीकडे हा कसा जातो याबद्दलही अर्जुनाला उत्सुकता आहे समजून घेण्याची. म्हणून मग अर्जुन हा प्रश्न विचारतात आणि त्याचं वर्णन मग करून सांगतात या स्थितप्रज्ञाचं कृष्ण. आता जो म्हणतो की कृष्ण अर्जुन म्हणतो की हा जो स्थितप्रज्ञ आहे तो त्याचा व्यवहार कसा असतो, त्याची लक्षणं कशी असतात आणि त्याला ही स्थिती प्राप्त कशी होते. तर अर्जुन कृष्णांचा आता भक्त आहे, भक्ताने काही विनंती केली तर स्थितप्रज्ञांची लक्षणं सांगा म्हणून, तर कृष्ण प्रसन्न होतात. कारण आता त्यांना लक्षात येतं की अर्जुनाची जी सुरुवातीला मनस्थिती होती त्यातून आता तो हळूहळू बाहेर येतोय. जो म्हणत होता की मी युद्ध करणार नाही या भूमिकेवरती तो अडला होता, पण आता त्याच्यामध्ये काहीतरी जाणून घेण्याची इच्छा तो व्यक्त करतोय. आणि गुरूंना उपदेश करायचा म्हणजे मग शिष्याची मनस्थिती ही तशी असायला हवी, तो उपदेश स्वीकारण्याची. ती मनस्थिती आता अर्जुनाची झाली आहे हे कृष्णांना जेव्हा लक्षात येतं तेव्हा ते आता हे स्थिताधीर मुनीबद्दल ज्ञान देतात. आता या श्लोकामध्ये म्हटलंय प्रजाहती यदा कामान, म्हणजे सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा तो त्याग करतो. म्हणजे जी सगळ्यात अवघड गोष्ट आहे इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा त्याग करणं, पण ती महत्वाची आहे. कारण पुढचे जे सर्व अनर्थ आहेत काम क्रोध लोभ हे या कामनेच्या स्तरावरच नियंत्रित जर का करता आले तर त्याचे पुढचे भयंकर परिणाम पण थांबवता येतात. इंद्रियांच्या विषयांकडे धावणारी जी इंद्रिय आहेत त्यांना जेव्हा कृष्णांच्याकडे वळवलं जातं तेव्हा या इंद्रियांच्या इच्छा प्रयत्नाविना क्षीण होतात. म्हणजे हा जो स्थितप्रज्ञ आहे तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. त्यामुळे ज्या ज्या इंद्रियांच्या इच्छा त्याच्या मनामध्ये येतात त्या आपणहूनच क्षीण होऊन तो आत्मसंतुष्ट होऊन राहतो.
आता आपल्या मनाला, इंद्रियांना संयमित करण्याची ही जी शक्ती आहे ना, ती आपल्या जवळ नाहीये. म्हणून जेव्हा आपण इंद्रियांना, मनाला कृष्ण भावनेशी जोडतो, तेव्हा ही शक्ती आपल्याला प्राप्त होऊ शकते. म्हणजे कृष्णांच्या द्वारच आपली मन किंवा इंद्रिय हे संयमित होऊ शकतं. आता स्थितप्रज्ञ आणि सामान्य मनुष्य ह्याच्यामध्ये फरक कुठे असतो? तर बघा, लक्षात घ्या, आपली 5 ही ज्ञानेंद्रिय असतात आणि 5 इंद्रियांचे हे विषय असतात. आपली इंद्रिय म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, आणि त्यांचे विषय म्हणजे रूप, रस, स्पर्श, गंध आणि शब्द. आता डोळे, बघा नाना प्रकारच्या गोष्टी सतत बघत असतात. अगदी दृष्टी जाईल तिथे आपण काहीतरी बघतोच, बघायला मिळेल ते जे. आणि असे बघण्याचे विषय दिवसेंदिवस वाढत चाललेत. जिभेचं बघा, तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ, वेगवेगळी चव, जिभेचा स्वाद आणि चव वाढावी म्हणून अजून अजून पदार्थ उपलब्ध होत आहेत भौतिक जगामध्ये. जिभेचं अजून कार्य म्हणजे वाणी, चुकीच्या शब्दांचा वापर आपण करतो, म्हणजे जीभ एकसारखी बोलते आणि सतत वेगळी वेगळी चव पण घेण्याची जिभेला आवडते. तर म्हणजे शांतता नाही जिभेला. तर त्यासाठी भगवंतांचं नाम हा जिभेच्यासाठी अलंकार म्हटला जातो. जसं एखादी स्त्री आपल्या गळ्यामध्ये सुंदर माळ घालते, गळ्याची शोभा वाढावी म्हणून, तसंच जिभेवर जर का हरिनाम असेल तर जिभेसाठी तो अलंकार म्हटला जातो. अन्यथा जीभ ही शरीराच्या दुसऱ्या एखाद्या अवयवासारखीच असते. आता ही सर्व इंद्रिय आणि त्यांचे अनेकविध विषय आणि मन, बुद्धी आणि आत्मा यांचा जर का एक संबंध लक्षात घेतला, तर या सर्व इंद्रियांवरती लगाम कोणाचा असतो? तर मनाचा लगाम असतो. आणि मनावरती नियंत्रण बुद्धी करू शकते. पण हे केव्हा शक्य होईल? ज्या वेळेला बुद्धी स्थिर असेल, म्हणजे कृष्ण भावनेशी जोडलेली असेल. अशा वेळेला त्या शरीरामध्ये स्थित जो आत्मा असतो, तो कृष्णांबरोबर जोडल्या गेल्याने आनंद प्राप्त करेल. पण जर का मन अस्थिर असेल, तर इंद्रियांच्या विषयाच्या मागे ते पळणारं असेल आणि कृष्ण भावनेमध्ये बुद्धी जर का जोडली गेली नसेल, तर तीही दुर्बळ असेल. मग मन त्या बुद्धीलाही फरफटत नेतं, विषय भोगामध्ये जोडतं. आणि इंद्रिय, मन आणि बुद्धी जेव्हा अशी सर्वच तिघही विषयांच्या आहारी जातात, त्यावेळेला मग मनुष्याची अधोगती ही निश्चित असते. म्हणजे मूळ कारण काय आहे? मन आहे. मन हे लगाम आहे इंद्रियांचं. आणि तेच म्हणजे इंद्रिय जेव्हा विषयांच्या मागे लागतात, तेव्हा हा लगाम जर का व्यवस्थित असेल, तर मन नियंत्रित करू शकतं. आणि मन कसं आहे? चंचल आहे म्हणतो आपण. मनाला विविधता आवडते, वेगवेगळे गोष्टी विचार करायला आवडतो. पण हा इंद्रियांचा संपूर्ण लगाम मनाने जर का पाळू शकला, तर मात्र शरीर म्हणजे तो व्यक्ती अत्यंत तेजोमयी पुढे प्रगती करू शकतो असा. पण आता विषयांच्या आहारी गेलेला असेल, तर मग त्याच्या प्रगतीची कधीच शक्यता नसेल. तर आता आवश्यकतेपेक्षा अधिक विषयांचा त्यासाठी संग करणं हे योग्य नाही म्हटलं जातं. आवश्यक तेवढा इंद्रियांचा वापर करा, एवढंही सांगितलेलं आहे. मग आता हा जो स्थितप्रज्ञ आहे, तो काय करतो? तर तो आवश्यकतेपुरतं सगळं करतो. शरीर तर आहेच, म्हणून तो आवश्यकतेपुरतं झोपतो, आवश्यकतेपुरतं खातो, सर्व गोष्टी ह्या आवश्यकतेपुरताच करतो. कारण तो कृष्णांच्या बरोबर जोडला गेलाय आणि तिथून आनंद प्राप्त करतोय. त्याचा आत्मा कृष्णांच्या बरोबर जोडल्याने संतुष्ट आहे. त्यामुळे बाह्य इंद्रिय भोगातून मिळणाऱ्या तात्पुरता आनंद त्याच्यासाठी महत्वाचा नाहीये. तो सतत हा आनंद प्राप्त करतोय. कृष्णांच्या बरोबर जोडल्या गेल्याने हा आनंद त्याला मिळतच राहतो. परंतु जो सर्वसामान्य मनुष्य आहे, त्याच्यासाठी हा असा आनंद केवळ इंद्रिय तृप्तीमधूनच मिळतो. त्यामुळे 5 इंद्रिय आणि त्यांचे विविध इंद्रियांचे भोगाचे विषय यातून मिळणारा तात्पुरता आनंद, आणि इंद्रिय भोग केला तरी तो आनंद अजून तेवढा मिळाला नाही, म्हणून अजून भोग करूया, अजून भोग करूया, मग आता हे झालं तर ते करून बघूया, अशी सतत त्याचे व्यक्तीचे प्रयत्न चालू असतात. इंद्रिय भोग केवळ सुख देऊच शकत नाही. आणि या सुखांना थोडं सुख जरी मिळालं तरी अंततः दुःखच वाटायला येतं. म्हणजे कितीही भोग केला तरी दुःख आहेच, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि भोग करायला मिळालं नाही तर अशा व्यक्तीला क्रोध पण येतो. म्हणजे काम, क्रोध, लोभ ह्याच्या आहारी तो मनुष्य जातो. तर हे इंद्रियांचे भोग आहेत ना सगळे, जसं आता डोळे बघतात, कान ऐकतात, जीभ स्वाद घेते विविध पदार्थांचा, हे सर्व आपण ग्रहण करत असतो, म्हणजे आपल्या आतमध्ये घेत असतो. जसं डोळ्यांनी एखादी वस्तू पाहिली, मग आपल्याला ती आवडली, मग आपण ती जाऊन घेऊन येऊया असा विचार करत असतो. तसंच हे प्रत्येक इंद्रियाचा विषय आपल्यावरती कुठल्या ना कुठल्या तरी
गोष्टीचा म्हणजे आपल्यावर परिणाम असतो आपल्या मनावरती त्याचा. आणि विषय सेवन करत असताना त्यामुळे हा विषय कुठला किती प्रमाणात आपण घेतला पाहिजे, कुठल्या ठिकाणी कुठल्या परिस्थितीत, यावरती जर का संयम नसेल, बंधन नसेल, तर मग ते मनुष्य अत्यंत वाईट दिशेने, चुकीच्या दिशेने निघून जातो. तर त्यासाठी आपल्याला सांगितलं जातं की हा जो स्थिताधीर मुनी आहे ना, त्याचा आपल्याला आचरण लक्षात ठेवलं पाहिजे. पाहिजे तेवढाच वापर तो इंद्रियांचा करतो करतो पण पाहिजे तेवढा, हे महत्वाचं आहे. तिथे ती लिमिट, मर्यादा त्याने ठेवलेली असते. भौतिक जगातला जो विषय असेल तर तो टाळतो. जी जी गोष्ट, जे कार्य त्याला कृष्णांच्या सेवेमध्ये घेऊन जातं प्रगती करण्यासाठी, ते करण्याचा तो प्रयत्न करतो. मग आता इंद्रिय तर त्याची पण आहेत, मग तो वापर कसा करतो? तर डोळे आहेत म्हणून मग स्थितप्रज्ञ व्यक्ती कृष्णांच्या अर्चविग्रहाचं दर्शन करतो डोळ्यांनी, भगवद्गीतेचं श्रीमद भागवतमचा ग्रंथ वाचतो, कानांनी ऐकायचं असेल तर तो कीर्तन करतो भगवंतांच्या नाम गुण रूप लीला यांचं, आणि जप करू शकतो. हातांनी कार्य केलं तर भगवंतांच्या सेवेमध्ये कार्य करतो. पाय कुठे घेऊन जातील तर मंदिराकडे त्याचे घेऊन जातील. म्हणजे अशा प्रकारे स्थितप्रज्ञ आपल्या सर्व इंद्रियांना कृष्णांकडे वळवतो, आणि ही इंद्रिय त्यामुळे शुद्ध होतात. आणि असा स्थितप्रज्ञ तुम्ही जर का बघितला तर अत्यंत तेजस्वी दिसतो. आपले संत सर्व महात्मे शुद्ध भक्त असतात, त्यांच्या वाणीमध्ये बघा एक प्रकारची शुद्धता असते. श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेऊ शकतो. श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताच्या शुद्ध वाणीमधून हरे कृष्ण महामंत्रांचं संकीर्तन ऐकून हिप्पीवर त्याचा कसा प्रभाव पडला, हे खूप बोलकं उदाहरण आहे त्यासाठी. म्हणजे इंद्रिय संयमित केल्याने ते तेजस्वी बनतात, असा हा स्थितप्रज्ञ असतो. त्याची मन बुद्धी कृष्णांच्या ठिकाणी स्थिर झालेली असते, इंद्रिय संयमित असतात, आणि कृष्णांच्या शिवाय त्याला दुसरा कसलाही विचार नसतो. सर्व भौतिक इच्छा संपलेल्या असतात, आणि त्यामुळे क्रोध नसतो, कुठे ईर्ष्या नसते, द्वेष नसतो. जी काही इच्छा असते ती त्याला भगवंतांच्या विषयीच असते. आणि अशा प्रकारे त्याच्या या स्थितीमुळे तो सतत कृष्णांशी जोडलेला असतो, आणि आनंदाचा अखंड प्रवाह त्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे तो स्वतःमध्येच आत्मसंतुष्ट असतो. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधस्थितधीर्मुनिर्मुच्यते. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखाने हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता स्थितप्रज्ञाची किंवा स्थिताधीर मुनीची ही अशी स्थिती असल्याने तो कसा आहे म्हटलंय, दुःखेषु अनुद्वेग मना सुखेषु विगत स्पृहा वीतराग भय क्रोध स्थिताधीर मुनी उच्चते. म्हणजे दुःखाचे डोंगर जरी कोसळले तरी ते शरीराच्या संबंधित आहेत हे तो जाणतो. त्याचा आत्म्याशी काही संबंध प्रस्थापित न झाल्याने शारीरिक दुःखांनी तो विचलित होत नाही. त्यामुळे तो क्रोध करीत नाही, निर्भय असतो, आणि भगवत सेवेमध्ये समर्पित असतो. आता हे म्हणजे खूप महत्वाचं लक्षण त्याचं सांगितलेलं आहे. कारण सर्व दुःख ही भगवंतांची कृपा म्हणून तो स्वीकारतो. जशी सुख हे भगवंतांची कृपा म्हणून येतं, तसंच दुःखही भगवंतांची कृपा आहे असं त्याला वाटत असतं. गतजन्मातील माझी कुकर्मामुळे मला हे क्लेश सोसावे लागतायत, पण भगवंतांच्या कृपेने ते अत्यंत अल्प आहेत असं त्याला वाटत असतं. सुखाचं श्रेयही तो भगवंतांना देतो, कारण आपण या सुखाला अपात्रच आहोत. केवळ भगवंतांची कृपा आहे म्हणून मला हे सुख प्राप्त होतंय असं तो मानतो. म्हणजे सुखकारक परिस्थितीमुळेच मी भगवंतांची सेवा उत्तम प्रकारे करू शकतोय असंही त्याला वाटत असतं. आणि भगवंतांच्या सेवेमध्ये तो समर्पित असतो. यश मिळेल किंवा अपयश या निश्चयाने तो विचलित होत नाही. भगवंतच सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांची सेवा करणं हे माझं कार्य आहे, हा त्याचा दृढ विश्वास असतो. आता हे स्थिताधीर मुनीचं जे लक्षण आहे, राग भय क्रोध हे त्याचे संपलेले आहेत म्हणून तो स्थिताधीर आहे. सर्वसामान्य मनुष्य बघा राग भय आणि क्रोध यामध्येच गुरफटलेला असतो. राग म्हणजे काय? आसक्ती. एखादी गोष्ट पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजेच, आणि ती मिळाली नाही की क्रोध येतो. ती प्राप्त झाली असेल तर कोणी हिरावून घेईल माझ्यापासून म्हणून मग भीती असते. तसंच व्याधी मृत्यू अपमान याचं पण भय असतं. तर हा फरक आहे सर्वसामान्य मनुष्य आणि स्थिताधीर मुनी. आणि स्थिताधीर मुनीची ही स्थिती का असते? कारण त्याने कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलेलं असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्तत्
प्राप्य शुभाशुभम नाभिनंदति न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही तो पूर्णपणे ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे भौतिक जग आपण म्हणतो द्वंद्वाने भरलेलं आहे. चांगलं वाईट, श्रेष्ठ कनिष्ठ, सुख दुःख, शुभ अशुभ अशा इथे द्वंद्व असतात. कारण भौतिक जगात सर्वत्र या गोष्टी या होतच असतात अशा. आता कृष्ण भावनेमध्ये हा दृढतेने स्थिर असतो, स्थितप्रज्ञ, आणि कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न असतो. त्यामुळे अशा दिव्य स्तरावरती तो स्थित असल्याने हे जे द्वंद्व आहेत ते त्याच्यावरती प्रभाव टाकत नाही. असा व्यक्ती हर्ष शोक रहित असतो. त्याला आत्मबोध झालेला असतो की मी आत्मा आहे हे कळलेलं असतं त्याला. त्यामुळे देहाच्या पातळीवरती येणाऱ्या या द्वंद्वांनी तो अविचलित असा असतो. हे आपल्याला समजून घेतो आपण. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा सहरते चायं कुर्मोऽङ्गानीव सर्वशः इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचामध्ये आवरून घेते त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर स्थिताधीर मुनी आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या इंद्रियांचं नियमन करू शकतो. आणि हे सांगण्यासाठी इथे कासवाचं उदाहरण घेतलेलं आहे. जसं आता कासव कुठल्या धोक्याची जाणीव झाली तर आपले अवयव कवचामध्ये ओढून घेतो आणि इतर वेळी हातपाय बाहेर काढून तो खुशाल पाण्यामध्ये पोहू शकतो. तसंच स्थिताधीर मुनी आपली इंद्रिय ताब्यामध्ये ठेवतो स्वतःच्या. या इंद्रियांचा वापर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता भगवंतांच्या सेवेसाठी करतो. म्हणजे तो इंद्रियांच्या ताब्यात नसतो, तर इंद्रियांचं तो नियमन करत असतो. कितीही प्रलोभनं आली तरी तो आपली इंद्रिय संयमित ठेवू शकतो. तर ही सगळ्यात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. इंद्रिय ही आपल्या स्वाधीन पाहिजेत. या आपली इंद्रिय ज्या गोष्टी आता बघतात, ऐकतात, आपण जिभेने स्वाद घेतो. आता म्हणजे आपल्याला असं कधी कधी वाटतं की आपण उगीचच बोलून गेलो, उगीचच एवढा क्रोध केला. तर हे इंद्रियांच्या आहारी जाऊन आपण करतो. पण हा जो स्थिताधीर मुनी असतो त्याला हे असा प्रश्न कधीच येत नाही की मी असं चुकीचं का बोललो, चुकीचं का वागलो, चुकीची गोष्ट का बघितली. कारण काय, त्याची इंद्रिय ही संयमित असतात, त्याच्या स्वाधीन असतात, त्याच्या इच्छेच्या बाहेर इंद्रिय कार्य करत नाहीत. सर्वसामान्य माणसाचं कसं असतं, इंद्रिय ठरवतात त्यांना काय करायचंय. आणि या सर्वसामान्य मनुष्याची बुद्धी तेवढी काय म्हणतात ती हे नसते, तेवढी बळ नसते त्या बुद्धीमध्ये कृष्ण भावनेशी जोडलं न गेल्यामुळे, आणि ती इंद्रियांना संयमित करू शकत नाही त्यामुळे. आणि हा स्थिताधीर मुनी मात्र आवश्यक तेवढ्या गोष्टींसाठीच इंद्रियांचा वापर करतो. तर इथे अर्जुनाला कृष्ण काय शिकवतायत की इंद्रियांचा वापर हा स्वतःच्या संतुष्टीसाठी न करता भगवत सेवेसाठी कसा झाला पाहिजे हे या श्लोकाद्वारे आपल्याला इथे सांगितलेलं आहे. हा जो स्थिताधीर मुनी असतो तो आपली इंद्रिय आपण म्हटलं संयमित ठेवतो. त्यामुळे त्याची साधना इथे महत्वाची असते. कुठलं आपली इंद्रिय संयमित ठेवण्यासाठी आपल्याला गुरूंनी जी साधना करायला सांगितली आहे तो पाया आहे. त्या पायावरती, या साधनेच्या पायावरतीच आपण इंद्रियांना संयमित करू शकतो. त्यासाठी आपण जे 4 नियामक तत्व पाळतो, मांसाहार करायचा नाही, त्याच्यानंतर कुठलं अवैध स्त्री संग ठेवायचा नाही, जुगार इत्यादी करून अवैध मार्गाने पैसे कमवायचे नाहीत, नशा करायची नाही कुठल्याही प्रकारची, जप करायचा, श्रीला प्रभुपाद यांची पुस्तकं वाचायची, भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं नित्य पठण झालं पाहिजे, वाचन झालं पाहिजे. तर या सर्व गोष्टी केल्याने ही इंद्रिय आपल्या स्वाधीन राहायला आपल्याला मदत होते. तर या प्रकारची जी साधना असते ना ती गुरूंकडून नीट प्रमाणे शिकून घ्यावी लागते. तेव्हा स्थिती म्हणजे क्रमशः मया स्थिताधीर मुनीची जी स्थिती आहे ते त्या पातळीपर्यंत व्यक्ती पोचू शकतो. आता 59. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय भोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी विषयी कार्ये थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. म्हणजे बघा, मनुष्य जिवंत आहे आणि त्याची इंद्रिय कार्यरत आहेत, तोपर्यंत इंद्रियांचं त्यांच्या विषयांकडे असलेलं आकर्षण हे राहणार. पण जो विषय आहे तो मात्र आपण बदलू शकतो. म्हणजे आता हे कसं, हे आपण समजून घेऊया. की आता इंद्रियांचं नियमन करणं सोपं नाही. आपल्याला माहितीये की अतिशय बलवान असतात इंद्रिय, आणि त्यांच्या भोग विषयांकडे खूप तीव्र आकर्षण असतं. त्यांना बलपूर्वक संयमात ठेवलं तरी भोगाची वस्तू समोर येताच ते संयमन करणं खूप अवघड होतं. आणि त्यास अष्टांग योग आपण म्हणतो ना, खूप अवघड आहे. अष्टांग योगाच्या परिणामाचीही त्यासाठी निश्चिती नसते. त्यामुळे अष्टांग योग सारखा अवघड मार्ग न वापरता इंद्रियांना संयमित करण्याचा सोपा मार्ग म्हणजे इंद्रियांचे जे स्वामी आहेत, कृष्ण, ऋषिकेश म्हणतो ना, त्यांच्या सेवेमध्ये ही संलग्न करणे इंद्रिय. कृष्णांचं नाव आहे गोविंद. गोविंद ह्याचा अर्थ गायींना आनंद देणारा, तसेच इंद्रियांना आनंद देणारा असा आहे. तर जेव्हा इंद्रियांना आपण गोविंदांच्या सेवेमध्ये संलग्न करतो, तेव्हा आपल्याला अमर्यादित सुख आपण प्राप्त करतो. आणि या आनंदाच्या समोर, या सुखाच्या समोर कुठलेही भौतिक भोग हे तुच्छ असतात. कृष्ण हे कसे शाश्वत आनंदाचे स्रोत मानले जातात. त्यांच्या सेवेत हा आनंद मिळतच राहतो आपल्याला. म्हणून तो वारंवार आपण आनंद घेऊ अशी इच्छा व्यक्त करतो, तरीही आपलं समाधान होत नाही. आणि कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने हा अनुभव आपण करू शकतो. आता भगवद्गीतेच्या वर्गाला आपण येऊन आनंदच निश्चितपणे प्राप्त करतोय, आणि हा आनंद मिळत नसेल तर आपण कोणीच इथे नियमितपणे येणार नाही. भौतिक जगामध्ये मात्र जे आनंद मिळतात, आपल्याला जे सुख मिळतं ते क्षणभंगूर स्वरूपाचं असतं. आणि जरी त्याचं थोडा वेळ आनंद मिळाला तरी अंततः त्याचं दुःखच मिळतं. तेवढ्यापुरतंच सुख त्याचं असतं भौतिक जगातल्या सर्व इंद्रिय उपभोगांचं. पण भगवत सेवा ही कशी म्हटलेली आहे, निरंतर आनंद देणारी आहे. कृष्ण भावनेमध्ये जोडल्या गेलेल्या साधकाने कृष्णांच्या प्रेममयी भक्तीची, त्यांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखलेली असते. आणि त्याच्या पुढे भौतिक जगातले जे इंद्रिय भोग असतात ते त्याला अत्यंत तुच्छ वाटतात. कृष्णांच्या बरोबर जोडल्या गेल्याने उच्च रसाचा अनुभव त्या साधकाला मिळालेला असतो. आणि त्यापुढे हे भौतिकातले आनंद हे तात्पुरते वाटतात त्याला, आणि निम्न स्वरूपाचे, निरर्थक वाटतात. आणि साधकाचा प्रयत्न असतो की अनावश्यक अशा विषयांचा त्याग करायचा, आणि त्यासाठी इंद्रियांना नियम लावायचा. संपूर्ण ह्या विषयांचा त्याग सांगितलेला नाही. आपण आता बघितलं, शरीर आहे म्हटल्यावरती खाणं खावं लागणार, झोपावं लागणार, आवश्यक त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. म्हणून अनावश्यक विषयांचा त्याग असं म्हटलेलं आहे. आणि हेच समजायचं की ज्या विषयाची शरीराला गरज नाही अशा गोष्टींपासून मन आणि इंद्रिय संयमित ठेवतो हा स्थिताधीर मुनी. आणि अशा प्रकारे तो म्हणजे जेव्हा साधकही या प्रकारे जेव्हा सराव करतो, तेव्हा त्या स्थिताधीर मुनीच्या स्थितीला तो पोहोचू शकतो. आता असं सांगितलं जातं की सर्व इंद्रिय संयमित करता येतात, पण सर्व इंद्रियामध्ये संयमित करायला अत्यंत कठीण जी असते ती म्हणजे जीभ. आणि जिभेच्या आवेगाबद्दल सांगायचं झालं तर आपल्या सर्वांना अनुभव आहे की जिभेला रुचकर पदार्थ खाण्याची इच्छा असते, आणि जिभेला तिच्या रुचीप्रमाणे खाण्याची जर का आपण मुभा दिली तर तिला नियंत्रणात आणणं खूप कठीण. तर त्यामुळे जिभेसाठी आपल्याला सांगितलेली गोष्ट आहेत नियम, म्हणजे इतर इंद्रिय संयमन होऊ शकतात पण जिभेला पूर्ण संयमित करता येत नाही. कारण जीवनच आपलं जिभेवरती अवलंबून आहे. न खाता पिता आपण कोणीच राहू शकत नाही. तर या जिभेच्या आवेगाला नियम घालता येतो. त्यासाठी जिभेने प्रसादच ग्रहण करायचा आणि जिभेवरती हरिनाम ठेवायचं, हे त्याच्यावरचा उपाय सांगितलेला आहे. आता 60वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. हे अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ते बलपूर्वक ओढून नेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याने भगवत सेवेची गोडी चाखली आहे त्याला भौतिक भोगामध्ये रस मिळत नाही, आकर्षणही त्याला राहत नाही. पण जी इंद्रिय भगवत सेवेमध्ये संलग्न नाहीत त्यांचं मात्र नियमन करणं फार कठीण होतं. कारण या भौतिकामध्ये एकाहून एक असे इंद्रिय तृप्तीची साधनं असतात, एकाहून एक भोग असतात, आणि त्यांच्यापासून या इंद्रियांना वेगळं करणं खूप कठीण असतं. विश्वामित्र ऋषी सारखे अत्यंत प्रगत असे अष्टांग योगी होते. हजारो वर्ष त्यांनी योगाभ्यास केल्यानंतरही मेनकेमुळे ते विचलित झाले, असं उदाहरण आपल्याला
माहितीये. त्यामुळे आपण कितीही उपाय केले आणि आपल्याला वाटू लागलं की आपली इंद्रिय आपण संयमित केली आहेत, तरी ते शक्य होत नाही. कारण इंद्रियांची शक्ती फार प्रबळ आहे आणि त्यांच्या विषयांकडे ती अत्यंत तीव्रतेने खेचली जातात. आणि एखाद्या सद्विवेकी व्यक्तीलाही त्याची इंद्रिय बलपूर्वक असं भोगांच्या आहारी घेऊन जातात. पण स्थिताधीर मुनी आपल्या इंद्रियांचं नियमन का करू शकतो? कारण त्याने इंद्रिय कृष्णांच्या सेवेत नियोजित केलेली असतात. म्हणजे भौतिकापेक्षा सर्वश्रेष्ठ आनंद त्याच्या इंद्रियांना मिळत राहतो आणि त्यामुळे तुच्छ अशा भौतिक भोगांकडे ती इंद्रिय वळत नाहीत. कारण भौतिक भोगांना आरंभ पण आहे आणि अंत पण आहे, पण कृष्ण भावना कशी आहे? शाश्वत निरंतर आनंद देतच राहते. आता 61 बघू. हा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो इंद्रियांना पूर्णपणे वशमध्ये करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्याने इंद्रियांना आपल्या स्वाधीन केलेलं आहे त्या स्थिताधीर मुनीचंच हे वर्णन परत सांगितलेलं आहे की जो इंद्रियांना पूर्ण वशमध्ये करून त्यांचं संयमन करतो आणि त्याची बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर असते. कशी? दृढपणे. तर या कृष्ण भावनेमध्ये संलग्न होण्याचं महत्व कृष्णांनी सांगितलंय. तर आपल्याला काय लक्षात ठेवायचंय की श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेच्या प्रभावानेच आपले इंद्रिय पूर्णपणे संयमन करणं आपल्याला शक्य आहे, जे या स्थिताधीर मुनीने केलेलं असतं. अन्यथा मात्र हे आपल्याला शक्य नाही. बलपूर्वक आपण इंद्रियांना आपल्या संयमनाखाली आणू शकत नाही. आता 62 आणि 63 माताजी एकत्र वाचूया. पहिला 62 वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामात् क्रोधोऽभिजायते. वाचू. हा, 63 वाचा आता. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिर्भ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् विनश्यति. क्रोधापासून सम्मोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आधीचा वाचला ना अनुवाद माताजी 62व्याचा? नाही. हा, हरे महावाचा. कृष्ण. हो. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची ज्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोध प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, स्थिताधीर मुनीचं लक्षण आपण काय समजून घेतलं होतं? त्याने आपली इंद्रिय संयमित केलेली असतात कारण त्याने कृष्ण भावनेशी जोडलेली असतात. परंतु आता ज्याची इंद्रिय संयमित नाहीत, जो कृष्ण भावनेशी जोडलेला नाही, त्याची स्थिती कशी असते, तो कशी त्याची अधोगती होते, हे सांगणारे हे 2 श्लोक आहेत, 62वा आणि 63वा. आता हे विषय उपभोगांचे जे इंद्रिय तृप्तीचे जे विषय असतात ना, ते विषा समान मानले जातात. जसं बघा, नेहमी आपण अन्न खातो, ते पचायला आपल्याला 4-5 तास लागतात. पण विषाचा एक थेंब जरी गेला शरीरामध्ये तरी तो पटकन भिनतो आणि शरीराचा नाश करू शकतो. तसंच मनामध्ये विषय उपभोगाचा थोडा जरी विषय आला तरी तो व्यक्तीची जी सद्विवेक बुद्धी असते ना, त्याचा नाश करतो. एवढी शक्ती असते त्याच्यामध्ये. आता असा कोणी विषयभोगांचं चिंतन करू लागतो, तो कसा सर्वनाशापर्यंत जातो ते या 2 श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. आता विषय उपभोगांचं चिंतन केल्यामुळे काय परिणाम होतात ते आता आपल्याला जर का थांबवायचे असतील तर भगवंतांचं चिंतन आपल्याला करायला हवं. विषय भगवंतांचा पाहिजे मनामध्ये चिंतन करण्यासाठी. भगवंतांचं चिंतन न करता विषयांचं चिंतन, इंद्रिय उपभोगांचं चिंतन जर का होत असेल तर ते आत्म्याच्या पतनाला कारणीभूत ठेवतं. आता चिंतन हा जो आहे ना, हा प्रारंभ झाला या घसरगुंडीचा आणि मोठे मोठे प्रगत साधक या चिंतनामुळेच, अशा विषय उपभोगांच्या चिंतनामुळेच अडचणीमध्ये येतात. आता एखादा बघा, आपल्याला पदार्थ समोर आला, आपण तो खाल्ला, आपल्याला आवडला आणि तिथल्या तिथे तो विषय संपला,
तर ते ठीक आहे. पण जर का तो स्मरणात राहिला, मग आपण त्याचे विचार करू लागलो, हा म्हणजे आवडलं, स्मरणात राहिला, चिंतन करू लागलं, तर तिथे मग तो काम निर्माण होतो. काम म्हणजे उपभोगाची इच्छा. आता हा विषय आपल्याला प्राप्त झाला नाही तर क्रोध पण येतो, आणि क्रोधामध्ये काय होतं का आपला विवेक नष्ट होतो. राग आला की मनुष्याला काय करायचं, काय करायचं नाही, काय बोलायचं, काय कुठे आवर घालायचं हे काही समजत नाही. आणि त्यामुळे नॉर्मली आपल्याला सांगितलं जातं बघा की राग आल्यावरती 10 आकडे मोज असं सांगतात. कारण विचार करण्याच्या आपण मनस्थितीत नसतो, शांत व्हायला पाहिजे पहिल्यांदा, आणि मग काय बोलायचं ते सुचेल, पण असं होत नाही. क्रोधामुळे संमोह येतो, आणि संमोहामुळे स्मृतीचा नाश होतो. आणि कसली स्मृती, तर मी शरीर नसून मी आत्मा आहे हे काही समजत नाही. स्वतःला शरीरच मानून मग पुढची कृती होते. पण आता जसं आपण एखादी अंधारी खोली असेल बघा, त्याच्यामध्ये आपण एखादी ज्योत ठेवलेली असेल, म्हणजे पणती ठेवलेली असेल, पण जोरात वारा आला तर कशी त्याची ज्योत विझून जाते, मग तिथे अंधारच आहे. तसंच हा पूर्ण अज्ञानामध्ये जातो क्रोधाच्यामुळे. स्मृतीभ्रंश झाल्याने त्याची ही स्थिती बनते. विषयाच्या नादाने व्यक्ती असा हीन बनतो, आणि जे करू नये तो करून बसतो. आपण बघतो बघा, कधी कधी ग्रहण असतं सकाळ म्हणजे दिवसाच्या वेळेला, सूर्य पूर्ण झाकला जातो, दिवसा अंधार होतो. तसा हा अज्ञानाच्या छायेखाली येऊन ह्याचा बुद्धिनाश होतो अशा व्यक्तीचा. विषयांच्या मागे इंद्रिय, इंद्रियांच्या मागे मन, आणि मनाच्या मागे बुद्धी, अशी सर्व म्हणजे आपलं स्थान सोडून, मूळ स्थान सोडून धावायला लागतात. आणि असा स्मृतीभ्रंश झालेला मनुष्य कसा बोलतो, कसा वागतो हे भानच नसतं त्याला. गुन्हा पण करून बसतो तो, आणि मग नंतर लक्षात जरी आलं, पश्चाताप केला, तरी ती वेळ निघून गेलेली असते. आणि त्यावेळी विषयांच्या मात्र एवढा अधीन झालेला असतो की बरं वाईट त्याला काही समजत नाही. मग असा व्यक्ती कितीही शिकलेला असेल तरी स्मृतीभ्रंशामुळे सगळं ज्ञान विसरून चुकीची कार्य करताना दिसतो. कितीही विद्या का शिकला असे ना, त्यावेळी ती आठवली पाहिजे ना, पण त्या संमोहामुळे, क्रोधाच्या आवेशामुळे, किंवा त्या मनामध्ये उपभोगाचं चिंतन करण्याची जेव्हा एवढी तीव्र इच्छा असते, त्यापुढे ते काही चालत नाही. तर मन बुद्धी जेव्हा अशा प्रकारे विकारांच्या आहारी जाते, तेव्हा ही अवस्था होते. बुद्धी नाश होतो. मग आपण म्हणतो ना, एवढा बुद्धिमान मनुष्य होता, असं कसं केलं त्याने? सत्ता, संपत्ती, स्त्री, कशाच्याही मागे लागून असा बुद्धिमान विचारी मनुष्य पण म्हणजे वाहावत जातात. पश्चाताप कधी जरी झाला तरी त्याचं जीवन मात्र ते वाया जातं. मग अशा वेळेला मग आपण म्हणतो बघा की पेट्रोल असतं, म्हणजे ते पेट्रोल कसं, त्याच्यासाठी एक ठिणगी पण पुरेशी असते. किंवा कधी कधी जंगलामध्ये आग लागते, वणवा पेटतो, त्याच्यासाठी काय बारीकची कुठेतरी आगीची ठिणगी पुरेशी असते, केवढा मोठा पेट घेतो. तसंच हे विषयांचं ध्यान किंवा चिंतन आहे. आणि चुकून जरी आपण त्या वाटेला गेलं तरी त्याचा शेवट या अधोगतीमध्ये होतो. आणि या विषयांचं स्थान कुठे आहे, हे सगळं विषयांचं जे चिंतन असतं ते कुठे होतं, तर हे मनामध्ये होतं. आपल्या सर्वांमध्ये हे वासनेचं बीज आहे. त्यामुळे तशी तशी परिस्थिती समोर आली की मनुष्य अशा विषयांच्या आहारी जाणार. जोपर्यंत हे वासनेचं बीज आपल्यामधलं समूळपणे नष्ट होत नाही, तोपर्यंत हे असंच होत राहणार. आणि या वासनेचं बीज समूळ नष्ट करण्याचा एकमेव उपाय म्हणजे जिथून हे सर्व सुरू होतं, त्या मनाला कृष्णांच्या चिंतनामध्ये संलग्न करायचं, इतर कुठलाही उपाय नाही. म्हणून कृष्ण 9व्या अध्यायातला जो 34वा श्लोक आहे आणि 18व्या अध्यायामध्ये 65वा श्लोक, दोनदा श्लोक म्हणतात, हा मनमना भव मद्भक्तो, म्हणजे काय, तुझं मन सदैव माझ्या चिंतनामध्ये गुंतव. आणि दोनदा श्लोक म्हटलाय, वरून त्याचं महत्व आपण समजू शकतो. आणि त्यासाठीच भक्ती योग हा श्रेष्ठ म्हटलाय. मनाला माझ्यामध्ये गुंतव म्हणजे कृष्णांची भक्ती करत. त्यासाठी इतर सर्व योगांमध्ये भक्ती योग हा श्रेष्ठ आहे. कारण पापाचं बीज हे जे आहे आपल्या सर्वांमध्ये, ते समूळ नष्ट करण्याची शक्ती केवळ या भक्ती योगामध्ये आहे. तर 64 बघून आपण थांबू. शेवटचा श्लोक हा 64वा आहे, तो बघून आज थांबूया. हा, हरे कृष्ण. रागद्वेष वियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवैश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की इंद्रिय ही खूप बलवान आहेत, आणि जोपर्यंत व्यक्ती भक्ती सेवेमध्ये या इंद्रियांना जोडून घेत नाही, तोपर्यंत त्याच्या पतनाची शक्यता ही असतेच. कृष्ण भावना भावित मनुष्य वरवर भौतिक कार्य करताना जरी दिसला
तरी तो कृष्ण भावना भावित असल्याने भौतिक कार्याकडे त्याची आसक्ती नसते. त्याला केवळ कृष्ण भावना भावित कार्य करण्यामध्येच रुची असते. त्यामुळे जी कार्य त्याला कृष्ण भावनेशी जोडतात ती तो तत्परतेने करतो, आणि जी कार्य त्याला कृष्ण भावनेपासून दूर घेऊन जात असतील अशी कार्य करण्याचं तो टाळतो. अशा प्रकारे सदैव कृष्णांच्या प्रसन्नतेसाठी तो कार्य करतो, आणि असा व्यक्ती मग कृष्णांच्या कृपेसाठी पात्र म्हटला जातो. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्ञान घेतल्यानेच आपण आपल्या आचरणामध्ये बदल घडवून आणू शकतो. जर का ज्ञान घेतलं नसेल की याचे परिणाम काय होणार आहेत इंद्रिय संयमन न केल्याचे, तर मनुष्य बाय डिफॉल्ट म्हणजे आपणहून जो आहे तो केवळ इंद्रिय तृप्तीच्याच मागे लागणार. ज्या वेळेला ज्ञान घेऊ तेव्हाच आपण बदल आपल्यामध्ये घडवून आणू शकू, आणि कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊन आपण एक एक पाऊल कृष्णांकडे जाऊ, म्हणजे आपण आपला आत्मा शुद्ध होत जाईल, आणि आत्म्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने आनंदही प्राप्त करून आपण सुखी राहू शकतो. आता इथे